أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الذين آمنوا اذكروا نعمة الله عليكم إذ جاءتكم جنود فأرسلنا عليهم ريحا فأرسلنا عليهم ريحا وجنودا لم تروها وكان الله بما تعملون بصيرا. الحمد لله رب العالمين والعاقبة للمتقين والصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين خاتم النبيين محمد وعلى آله وصحبه أجمعين. أما بعد, ई सूरत शुरू करते हैं इनका संग लेते हैं कि सूरत के नाम सूरतुल अहज़ाब, अहज़ाब बल्लम मुख्तलिफ पार्टियों को गज़वे अहज़ाब सन 5 हिजरी वितर एक आखिरी मारका बल सतवल्लो कुफार शरी यानी मुसलमान दरमियान जालो जर्मन जालो हुआ ते गजवासो तफसीले निगा जिक्र ते तेसे तासब ये सूरत के नाव का सूरतुल अहज़ाब बन गन गए सन 5 हिजरी भीतर जेके ता मदीना भीतर यहूदी खानदान होते बनू नजीर बन होते मुसलमान से भली धोखा देते होते भली तकलीफ देते थे मुसलमान एटला सर के अल्लाह चे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम قتل کرو چکو تین سازش کے لئے اسب آخیر بھی در اللہ چھے حکمان اللہ تعالیٰ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم تین کا مدینہ دگن جلاوطن کے لئے تو تین کی دلان در خنس ہو تو تاسب تی یہودی خاص کرو بنو نظیر چھے مکہ چھے مشرقین گڑے کو گئے مکہ چھے مشرقین کو تین کا کو اللہ چھے رسول صلی اللہ علیہ وسلم انتقام کرو سو جذبہ ہوتا تین کی طرح تن مکہ کے مشرکین سری زاپلے تن کا ورغولے اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کے خلاف لڑائی کرتا سبب یعنی اسی کو انتظار بتر کر ہوتے کہ کئی موقع ملو کا دولا بی جی یہودی مشرکہ گڑے ہیں کو سنگ لے کہ تمہیں جے کون تے دین اوپر وٹے تم سو دین اسلام پر سن بہتر ہے نعوذ باللہ حالانکہ تن کا کل تک ایسا غلط بڑھا صرف دشمنی کی طرح اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم چی اٹلی تن خال ہوتا گلے خالی مکہ چی مشرکین نو آس پاس چی جگن تے وڑلے وڑلے خاندان ہوتے سامہ جمع کے لئے یعنی ایک وڑلی جماعت تقریباً 10,000 من سے مدینہ اوپر حملہ کرو جا سب بھائی لے تیجے بھی تک جگن تے مدینہ پہ تیرے یہ خاندان ورلو تو بنو قریضہ 300 مسلمانہ سری پیکٹ ہوتا کہ ہمیں اپسا بہتر ایک دوسرا سری لڑائی کرو چھے نہ بنو لیکن یہ بنو نظیر تنکا کو سازش کرن اپنے سری بھٹ لے اسی چو طرفہ بترلان بھائلان مسلمانہ خلاف ایک وڑلیانی لاس کوشش کے لئے دے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم جا کہتا کر لے کہ ہن یون ہم کے اوپر حملہ کرتے بٹے یعنی وڑلو زبردست ان سو پلان ہے سی تیلی صحابہ کے مشورہ کے لئے کہ اس لئے موقع پر کا کرو کا جا کہتا دشمن بھلی فڑے ایلاتے نے ہم کا گھیرو چھاتے بٹے مدینہ چرو ترپن گھیرو چاہتے ہوتے ہیں ہمیں کہا کرو کیسے مدینہ ری تین طرفہ آبادی ہوتی گھڑے ہوتی جھاڑے مارے باغات ہوتے ایک ٹھاؤ خالی ہوتا تین آچند دشمن ہیں ان سے خطرہ ہوتا حضرت سلمان فارسی رضی اللہ تعالیٰ عنہ تین بلے کے جنگی ٹیکنک ہیں کہ ہیں موقعوں پر ہمیں اللہ فوڑو کرو کہ خندق بلدہ کے فارسی ہیں اللہ تقریباً 3.5 میں اللہ فوڑو خندو جو ہوتے ہیں اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم صحابہ تقسیم کے لئے 10 صحابہ 40 گز یہ زمین جون بھلی کوڑ بھلی وڑلی یعنی بھلی چوڑا کو ہوتی تے فوڑو خدسو تن کا ہیں کے لئے اللہ کے رسول کو تجھے بھیتر کام کرتے ہوتے صحابہ سمو تجھے بھیتر بھوکے شیلی ڈیماؤں پر کام کرتے ہوتے یعنی چند دیسا بھیتر اوڑا زبردست فوڑو خدلے تیٹے مارکس
फोडो खंदे खंदे दरमने कोडलो फातर आयलो अल्लाहचे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सांगले की आम्ही फोडू शकेना आमचे जे कोणते अवजार असे तोडते असे अल्लाहचे रसूल मारले तीन मर्तबा मारून अल्लाहु अकबर बोलले बीजी मारले अल्लाहु अकबर एक रोशनी येते होती ते टाइमार अल्लाहचे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तीन याच्या भीतर तीन दंगा खुशखबरी दिले एक मारून बोलले की किसराचे जे कोणते हे असे तो फतह जातले बीजी मारून बोलले कैसरचे जे कोणते ते फतह जातले बीजी मारून बोलले यमनचे जे कोणते ते फतह जातले आणि ते टाइमार मुसलमानाकडे खौ काय नाही एकदम परेशान तेत्ता अल्लाहचे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खुशखबरी दिले की दुनियाची जे कोणती वडली वडली ताकद असे त्यांच्या उपर को तुम्ही कब्जा करतले आणि ही सा जे कोणती हुकूमत असे ही बर्बाद जातली आणि सवस मुल्कावर तुमचं कंट्रोल आणि पॉवर जातलं ते टाइमार अल्लाहचे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मशोरा दिले मुनाफिकांनी त्याचा मजाक उडवत होते खाऊ काय नाही पिऊ काय नाही हा गुम होतो असू शकेना आणि हे वडली वडली आमचं खुशखबरी देऊन तुम्हाला ते टाइमार तकरीबन मुश्रिकीन को जगत्ता आले त्यांको पलून एकदम हैरान झाले की ही का टेक्निक का बनो अरबा भीतर हे नव्हते की दरमने एदोडलो फोडो असे की दुश्मन त्या फोडा दुबून पार करून येऊ का सकेना त्यानं आजमावले त्या पटरल्याने येतले आणि आम्ही हमला करतेले बनून या काही करू शकाल एक मासर मुहासरा करले घेरून राहिले त्या मुसलमाना लढाई काही ज्यादा जाऊ शकल नाही खाली तीरंदाजी जाती होती एका दुःखा आले ते मी त्यांना पाहत आली बघा मारून म्हटले एक मासाचा मुहासरा मुसलमानावर को भरली सक्त होतो ते टेमा उपर ईमान जे कोणाचं पक्का होतं आणि जे कोणाचं कच्चा होतं एवढं जबरदस्त इम्तिहान पुरा तफसील अल्लाहच्या अल्लाह ताला खुद सांगला आहे किसी किसी मुनाफिकीन मुसलमाना और गलौची कोशिश केले अल्लाहच्या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खिलाफ साजिशो केले किसी किसी बहाने केले कमजोर जे कोण होते ईमानवाले त्यांची भी काय कैफियत होती पुख्ता ईमानवाले होते त्यांची काय कैफियत होती संरक्षित अल्लाह ताला पुढे तफसिलेन सांगला आहे ते टेमावर अल्लाची को मदत अशी झाली की नुआम बिन मसऊद म्हणून एक त्यांचे कस बनू गतफान म्हणून एक वडलो खानदान को सरी होतो तेजो होतलो एक माणूस येऊन अल्लाचे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हल्लू सांगलो की अल्लाचे रसूल मी मुसलमान झाले मुझे कौमा कर ले तुम्ही मागा काय सांगा मी का करू का बोलू अल्लाचे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्हणले तुम्ही वसा आणि त्यांना आपसा भीतर काही लढवा धोका द्या बनला झंगे भीतर धोका धोका असे एक टेक्निक ही बनले तेन पहिल्या यहुदियाकडे गेले आणि सांगले की हे मुश्रिक यांच्यातला एतबार नाही यांचे जंगियांनी एकदम उक्तवला एक मास रिंगारून हे वचू जातात तुमका सोडतले वतले असं त्यांच्याकडे सांगा चंद माणसं आमका तुम्ही रेहन भीतर तुमका तुमची चंद माणसं आमच्याकडे धमका आम्ही तुमका सपोर्ट देतले मुश्रिकींकडे गेले आणि सांगले यहुदी तर तुमच्याकडे राहते ना मला तुम्ही तुमच्याकडे त्यांनी माणसा मागतले आपला इरकमाल ते बोलून त्यांना वाढतले मोहम्मदाकडे देतले कत्तल करू लावतले इशीन आपसा भीतर गतफानची माणसाकडे गेले यार सम आपसा भीतर लढवले त्यांना त्यांना आपसा भीतर लढली त्यांनी सोडून होता बनले यांनी इशी बनले त्याच्या मग अल्लाचं करणं इशी हे झालं की वडलो तुफान आलो हवा आहे हवा अशी आली की बोकणे बिकणे पाटलो त्यांची जे कोणती कोडियो चर खाऊची जेवची एक बनली उडू सुरू केली खाल पडू सुरू केली पलटी जाऊन सुरू केले सगळे टेंट हालू सुरू केले अबू सुफियान को बोललो तेंगा राम काही फायदा नाही धावलो धावू म्हणून ते टमार अल्लाह ताला फरिश्ता फटवलो होतो फरिश्त्याचे तुमच्यावर रोग पडलो मुसलमानांवर खूप पडतो होते लेकिन काफिर त्यांना पलते होते त्यांची तकबीर आणि त्यांचं जे कोणतं एजन रोग दिला भीतर पडलो आणि एकदम शिक्षा खरदन आपसा भीतर खूप लढून करून वापस गेले पुरा तफसील हिंगा अल्लाह ताला सांगला ते हिंगा सांगलो की या अय्युहल्लदीना आमनु कुरू निअमतुल्लाहि अलैकुम ऐमान हडली माणसानो अल्लाची ती नेमत अटव करा जे कोणती तुमच्या उपर केलं आणि मुश्रिकीन उपर यहुदी मुश्रिकी पडले वडले कबाईल तुमच्या खिलाफ आले होते तुमका बुजून खाऊ छाते होते ते टेमार अल्लाह ताला तुमची मदत केलो फरिश्ता फटवलो हवा फटवलो आपसाबीने त्यांना लढवलो आणि त्यांना धावच्या उपर मजबूर केलं ही अल्लाची दोडली नेमत तुम्ही आजमाव शकाना असं ही नेमतो अटव करू कस अल्लाची नेमतो अटव करून त्याच्या उपर शुक्र करते राहू का ही निक्की माणसाची आदत ही इज जात कुम जुनू होतो जे घेतात तुमच्या उपर फौजो आहे तुमच्या उपर हमला करूचे असं जुनूद बोलात फौज फारसलना अरे हिम री हम जुनूद अल्लम तरो तरी आम्ही त्यांच्या उपर हवा फटवतो हो खुलासा हो त्याच्यामुळे पुरा तफसील अल्लाह सांगता ते जोतून हवा फटवले त्यांच्या उपर शेली टेमार शीतल हवा सरली व जुनूद अल्लम तरो
आणि इसली फौज फटवले तुम्ही पळवू शकल नाही आणि फरिश्ते को तेटमा राहिले ते पळवू शकल नाही फरिश्ते तकबीर मारत होते की तेटमा वकान अल्लाह बिमा तअमलून बसीरा अल्लाह ताला तुम्ही जे काही करता हर हर चीज तो पलते वाटे हर हर चीज तो पलते वाटे एको चीज ते जे निकुन नाही बहरहाल ही तफसील इतना अल्लाह तारा पूरा संगला पटले आयता भीतर हिजे भीतर खुलासा सगलो के किसी अल्लाह अगर चाहता तरी काय वसाइल ना तुम रहो जे बावजूद अल्लाह ऊपर जेकन भरोसा करता अल्लाह सबब जेकन काम करता त्यांची मदद करता आणि वडले से वडले लष्करा तो नेस्तो नाबूद करता तसं आम्ही अल्लाह पर एतमाद करू का त्याच्यावर भरोसा करू का त्याची नियमत अटव करून तेजे ऊपर तवक्कुल करून आम्ही काम करतले अल्लाह ताला ते हरटे वाला मदर दरती अल्लाह ताला वो यकीनम के दिला में कल तुम फड़े बोलो तुम का तौफीक दो आमीन वा आखिर दावाना अलहम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन सुभान अल्लाह बिहमदिही सुभान